नमस्कार. चकलीची भाजणी न वापरता झटपट कुरकुरीत आणि चविष्ट पोह्यांपासून चकली आज आपण बनवूया. चला तर मग सुरुवात करूया पोह्यांची चकली बनवण्यासाठी. तर त्यासाठी आपण प्रथम 1 कप पोहे घ्यायचे आहेत. त्याचबरोबर इथे आपल्याला 1 कप भाजलेली चणा डाळ घ्यायची आहे. त्याला डाळवे सुद्धा म्हणतात. यामुळे आपल्या चकलीला चांगली चव येईल. आता ही चणा डाळ आणि पोहे आपण मिक्सरमध्ये अगदी बारीक पावडर करून घेऊया. ही अशा पद्धतीने मी बारीक पावडर करून घेतली आहे. अशी ही चणा डाळ आणि पोह्यांची पावडर आपण एका पसरट भांड्यात किंवा परातीत काढून घ्यायची आहे. याचमध्ये आता आपण 1.5 वाटी तांदळाचं पीठ घेणार आहोत. ही आता 1 वाटी घेतली आहे. अजून आपण अर्धी वाटी तांदळाचं पीठ घेणार आहोत. त्यामध्ये आपण 1 चमचा लाल तिखट घेतला आहे. तिखट आपण आवडीनुसार कमी जास्त करू शकता. पाव चमचा हळद घेतली आहे. पाव चमचा इथे आपण धना पावडर घेतली आहे. पाव चमचा इथे आपण जिरे पावडर घेतली आहे. सफेद तीळ अर्धा चमचा घेतले आहेत. हिंग घेतला आहे चिमूटभर. ओवा पाव चमचा घेतला आहे. तो थोडा हातावर क्रश करून यामध्ये टाकला आहे. चवीनुसार मीठ घेऊया. सर्व आता हे मिश्रण एकत्र आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. सर्व मिश्रण छान एकजीव झालेलं आहे. आता आपण यावर कडकडीत तेलाचं अर्धी वाटी मोहन टाकणार आहोत. तेही ह्या पिठामध्ये चांगलं स्टार्टिंगला थोडं गरम असतं तर चमच्याने अशा पद्धतीने एकत्र करून घ्यायचं आहे. त्यानंतर थोडंसं थंड झाल्यावर आपण हातानेच सगळं व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. त्या अगोदर माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल प्रेस करून बेल ऑलवर ठेवा, म्हणजे मी अपलोड केलेल्या प्रत्येक व्हिडिओचं तुम्हाला नोटिफिकेशन सर्वात पहिले मिळेल. अशा पद्धतीने इथे तुम्ही पाहू शकता सर्व मिश्रण चांगलं एकजीव करून घेतलेलं आहे. आणि आता आपण 10 मिनिटासाठी यावर झाकण लावून ठेवून देऊया. 10 मिनिटानंतर आता आपण यामध्ये साधे पाणी थोडे थोडे करून टाकून आपण व्यवस्थित चांगले, जास्त घट्टही नाही आणि जास्त सैलही नाही असे पीठ इथे मळून घेणार आहोत. इथे तुम्ही पाहू शकता आपले हे चकलीचे पीठ छान मळून झालेलं आहे. आणि आता आपण 10 मिनिटासाठी अजून हे मळलेलं पीठ झाकण लावून तसंच ठेवूया. 10 मिनिटानंतर आता आपण इथे तुम्ही पाहू शकता पीठ छान मुरलेलं आहे. आता आपण याच्या चकल्या करूया. त्यासाठी मी चकलीच्या साच्याला प्रथम आतून थोडंसं तेल लावून घेणार आहे. आणि आता यामध्ये बसेल एवढं पीठ घालून आपल्याला याच्या चकल्या पाडून घ्यायच्या आहेत. अशा ह्या झटपट इन्स्टंट होणाऱ्या पोह्यांच्या चकल्या मुलांना मधल्या वेळेत खाण्यासाठी किंवा प्रवासामध्येही कुठे जात असाल तरीही झटपट होणाऱ्या ह्या चकल्या नक्की करून बघा. खूप छान होतात. असे हे चकलीचे पीठ जास्त घट्ट मळले तर चकल्या पाडताना तुटतात. आणि पीठ जर पातळ मळले तर चकल्या पाडतानाही त्रास होतो आणि तळल्यानंतर चकल्या नरम पडतात. त्यामुळे पीठ जास्त घट्टही मळू नये आणि जास्त सैलही मळू नये. मध्यम पीठ मळून घ्यावे. अशा पद्धतीने इथे आपल्या या पोह्यांच्या चकल्या साच्याने छान पाडून झालेल्या आहेत. त्या एका ताटामध्ये मी छान पाडून घेतलेल्या आहेत. आता आपण त्या तळून घेऊया. मध्यम गॅसवर कढई ठेवून त्यामध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलं आहे. तेल गरम झालं आहे की नाही ते अशा पद्धतीने पाहूया. तेल छान गरम झाले आहे. आता आपण यामध्ये बसतील एवढ्या चकल्या सोडूया. चकल्यांचा कुरकुरीतपणा हा त्याच्या तळण्यावरही अवलंबून असतो. त्यामुळे चकल्या नेहमी मध्यम गॅसवरच तळाव्यात. गॅस मोठा ठेवल्यास चकली वरून तळली जाईल आणि आतून कच्ची राहील आणि थोड्या वेळाने या चकल्या मऊ पडतील. तसेच जर तळताना तेल थंड झाले तर चकली विरघळून तुटेल व तेलही जास्त ओढून घेईल. म्हणून चकल्या नेहमी मध्यम गॅसवरच तळाव्या. चकल्या तेलात सोडल्यानंतर तेलातून लगेच बाहेर काढल्यास म्हणजे व्यवस्थित तळल्या नाही तर चकल्या नरम पडतात. अशा पद्धतीने चकल्या तळाव्यात की चकल्या टाकल्यानंतर आधी बरेच बुडबुडे येतात. नंतर बुडबुडे बंद होऊन चकली थोडी खाली बसायला लागेल. अशावेळी चकली झाली असे समजावे आणि त्याआधी चकली तेलातून बाहेर काढू नये. 1-2 वेळा पलटून घ्यावी, नंतर बाहेर काढावी. अशाच पद्धतीने इथे मी व्यवस्थित सर्व चकल्या तळून घेतलेल्या आहेत. आणि आता तुम्हाला इथे दाखवते या चकल्या किती कुरकुरीत आणि चविष्ट झाल्या आहेत. अशा या झटपट आणि सोप्या पद्धतीने होणाऱ्या पोह्यांच्या चकल्या व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा. त्यासोबत आपल्या फ्रेंड्स फॅमिलीसोबत शेअर करा. आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. थँक्यू. धन्यवाद.